कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. मंडळी काय वारा जबरदस्त सुटलेला असा बघा. 3 वाजून गेलेले असं दुपारच्या आणि वारा बघा एवढा स्पीडा दिला ना की माडावरची सुडताच पडली, डायरेक्ट झाडावरती पडला. हे गेलो आमचं. आणि मंडळी आजचं ब्लॉग एकदम मस्त दुपारनंतर स्टार्ट झालेलं. आणि आज काय नाही, आज मस्त प्रमोशनल एक काम असं त्याचा इकडे सगळे पॉईंट्स वगैरे काढून बसलेलो आणि जयसोबत थोडंसं जेवण झाल्यानंतर टाइमपास केलो. जय गरम होते. ऑफिस कसा आज आहे आपला? ऑफिसची जागा कशी आहे आपली? खतरनाक आणि थंड हवा येते आणि जरा गार गार हवा येते. असं वाटतं झोपायचं. कोकण बघणं आणि कोकणात कायमचा राहून आहे याच्यात किती डिफरन्स हा? खूप डिफरन्स आहे. कुठचा बेस्ट हा? कोकणात राहू ना. बघू शकताय असं सुंदर निसर्ग घराच्या समोर तुमच्या. जरा समुद्र असतं, जरा पुढे जाऊन नदी असतं आणि भारी जाणं असतं ना. नदी हा पण म्हणजे आपली खूप लांब लांब असं खाली. सो असं काहीसा आहे. आणि आमच्या झाडाचो आंबो बघा, हो बघा मेरमेरो आंबो, आंबट गोड असा आंबो. आता वारा जोरात सुटला ना म्हणजे ते आंब्याच्या खाली आंबे पडले असते ते. आपण ते थोड्या वेळानंतर घेऊन येऊया. काय बोलतो जय? जाऊया आपण आंबे गोळा करायला. जेवढे पडले असतील मला असं वाटतं साधारण 10-15 असतील. आता एक प्रमाण कमी झालं. पहिले आता जास्त करून आंबे याचेच विकत आणून खातात. कुठचे हापूस आणि कुठचे वेगवेगळे. तर पहिले असे ही आंब्याची झाडं आहेत ना. आपलं हे झाड कसं आहे, जसे घराच्या बाजूला झाडं, आंबा पडल्याचा आवाज आला की घरानं धावत जायचे आणि आंबे उचलायला. म्हणजे आपण आंब्यासोबत एक खतरनाक रेसिपी करणार आहे. रेसिपी कुठची? आंब्याची रेसिपी. आंब्याची रेसिपी? पण रेसिपीचं नाव काय? आंब्याची रेसिपी म्हणजे आपलं खतरनाक अशी ह्या खातात ना, कुरकुरे टाईप खातो ना. अच्छा ओके. आपण आता काय करूया संजय? काय करूया? आंब्याच्या खाली जावं काय? आंबे गावतले. ऊन आता. ऊन हे लेकिन हवा कैसा आ रहा है. चल चल बघूया आंबे गावतात काय. आंब्याच्या खालीच जाऊया. चला मंडळी आंब्याच्या खाली जाऊया. आंबे गावतात काय बघूया. हे तिकडे ना, इकडे. इकडे आधी येत होते ना. काका काय साफसफाई करतात रे जबरदस्त. लाकडं एवढी काढल्या नाहीत ना. होऊ शकता. शिरटा व्हायच्या काठी तुका क्या रे? चलो आपण जाऊया. सेफ्टीसाठी आपण घेतलं या. हे बघा आता हे इकडचं सगळं साफ करून टाकले. त्याविषयी कमेंट होती. तर म्हणजे इकडे तुम्हाला कचरा दिसत असेल थोडा थोडा. हे बघा म्हणजे कचरा दिसतोय ना. काय कचरा म्हणजे आम्ही हॉटेलवरती नाही, इथे कुठे वाटे देता येतं आम्हाला डस्टबिनच नाही. म्हणजे हॉटेलचा जो कचरा आहे ना आपला, म्हणजे स्टॉलचा, तो कचरा आम्ही तिकडे टाकत नाही, इकडेच घेऊन येतो आणि इकडेच त्याची विल्हेवाट लावतो. सो त्याच्यामुळे ते थोडा उडतंय कुठे कुठे आणि ते प्लास्टिक इकडे तिकडे होते. पण सगळं आम्ही व्यवस्थित रोज साफ करतोय. हे चालू आहे. आणि हे काकाने पूर्ण इथपर्यंत अशी झाडी होती ती सगळी कट करून टाकली आता. म्हणजे कट करून टाकल्यानी आणि पूर्ण क्लिअर केल्यानी. आणि आता काका थोडं करतात. म्हणजे सांगितलेलं नाही, ते मनन स्वतःच्या करतात. त्यांना काम करायची सवय असल्यामुळे. पूर्ण प्लेन करून घेणार आपण रेसिपीसाठी. यस. हे बघा आता ह्या साफ करतात इकडचा. असे काका म्हणतात मंडळी त्यांना बसा कसं शांत कंटाळा येतात त्याच्यामुळे. हे बघा आंब्याकडे येलो. त्याच्यात आंब्याचा आपण लोणचा करून खालो. आणि त्याच्या खाली पिके आंबे बघा बोललंय ना पडतातच. किती पडलेत बा आंबे, आई शपथ. हे बघ वारा येऊची फुरसत म्हणजे वारा इला का आंबे घप पडतात. 2-3 हे घे, नाही हा घे पकड. रुक आज चालून काढ, आई शपथ. हा घे. काटे लागले हाताला, आई शपथ. बोरीच्या काट्यात अडकले मंडळी. हा घे ना. जास्त नको, आपल्याला पाहिजे तेच घेऊया. बाकीचे कोण खाणार नाहीत. क्या असं करताय? दे काटे दे. पिकलेला आहे तो, बघतोय मिळतो काय. बोरीचे काटे टाकले तरी असं कोणतरी. हे काय हा बोरीचा काटा बघ, उलटे काटे असतात त्याला. इसको निकालो. तिकडनं मिळतोय खाऊ कसा. जे घुसला आतमध्ये. चला एवढे आम्ही भेटले, अजून आहेत खूप, पण ते काटे असल्यामुळे आपण पुढे जात नाही. येस चला ते घेऊन जाऊया आपण. मोरीचे काटे सगळे पायात घुसले माझ्या.
चला आंबा पण काढून घेऊन येलो तर डायरेक्ट खायचं. आणि म्हणजे हे गावठी आंबे असत ना, हे सारी सकट खाऊ अजून भारी लागतं, एकदम जबरदस्त टेस्टी. बघूया मिरमिरवा म्हणजे आंबडा जास्त कारण आंबटच लागता, पण जास्त पिकलेला असलो तर आंबट गोड लागतात. आंबट गोड हो. साली सकट काय खाशील आंबा. गरम होते, खूप थंड हवा असते तरी आपण खाऊया हा आंबा. धुवून सांग, घेतला आम्ही तुझ्या आता प्रतिक्रिया just. सांग, डायरेक्ट खाऊन सांग. मिरमिरा आंबा आंबट गोड. आंबट पण आहे आणि गोड पण आहे, भारी लागतोय. नक्की ट्राय करा. संपवतोय का पट्टापट आता. अमेझिंग. आली मंडळी एकदाची संध्याकाळ, खूप वेळानंतर भेटतो. रीलचा एका शूट कंप्लीट करून टाकलो मस्त. थोडंसं फनी बनवण्याचा प्रयत्न केलो आपण, फनी रील्स कधी बनवलो नाही पण असंच मजा म्हणून केलो. आता आय डीवरती पडला तर कोणी कोणी बघितलात नक्की कमेंट करा. आणि काकानी परत आपल्या कामाला लागलेले असंच साफसफाईच्या. आता आग पेटवून घातलेली या, जाऊया काकांकडे. ते बघा काका. माझ्या डोक्यात पडता जय, खाली खुटोळ्या आहेत जय, पायात घुसेल, बघून चाल. हे ना होय. इकडनं म्हणजे पहिली एक शॉर्टकट वाट होती अशी, आम्ही चालत जायचो तिकडे, आम्ही चालत जाऊ असे. तर आता ती वाट बंद झाली आहे, म्हणजे वाट कोणाचा चालणं याच्यावर नसल्यामुळे गवत वाढावाडानी बघा जरा दिसत असतेली पूर्णच गेली. आणि याच्या आतमध्ये पण एक काजा, हे बघा एक आपण बोंड वगैरे लागले. पहिले आम्ही याची काजी काढू, पण आता बंद झाल्यामुळे काय नाही. ही काज एक तर जमिनीवरती झोपलेली आहे अशीच. घरटं होतं याच्यात जय बघ, घरटं होतं कोणाचं तरी. हे बघा ह्या सगळं कोयत्यान मेललेली काकानी. काय करतो जय? साफसफाई झाली काय, जरा मोकळं मोकळं वाटतं होय ना काका? आता ह्यो पार्ट बघितलात तर बघू शकता पाठीमागे किती मोठं वाटतं आणि एकदम मोकळं मोकळं त्या साफ झाल्यामुळे. नाही तर का वाटणार नसतो. इकडे एक वारुळ असं आतमध्ये, जय वारुळ आहे तिकडे, जय असं भित्र वर पकड जय, वर पकड. मंडळी आमच्या प्लॅनमध्ये थोडंसं बदल केलो आणि आम्ही आमच्या विहिरीच्या खाली इलो. इकडनं शेती असा खाली. तर करवंदा दिसली तुका जय? कुठे आहेत? पिके आहेत, कशी लागत आहेत? ते बघ तिकडे आहेत. किधर को देखताय? पायाखाली नीट बघा, कोण पण फिरेल इकडे. हे बघ करवंद बघा, घराच्या खाली आलो का फ्रेश नॅचरल करवंद. भारी आहे ना? या मंडई या. याची इच्छा पूर्ण केली. तुम्हाला बोलत होतो शेती आहे, तर शेती या साईडला आहे, पण आम्ही शेती करत नाही. आमचे कोपरे आहेत इकडे शेतीचे, भात शेतीचे. संपूर्ण शेतीचा एरिया. जय आता कुठे नेतोय बघूया. संपूर्ण आपण शेती करत नाही आता. आधी करायची ती शेती. हे ते झाड आहे जिकडे आम्ही दरवर्षी काढायला येतो, पण यंदा वनवा पेटतात तशी आग पेटलेली त्याच्यात ते झाल्या. पण या साईडला थोडी थोडी आहेत करवंद, कच्ची करवंद तर काढलेली आपण यंदा पण. हे बघा मस्त काळी काळी किट करवंद आहेत. हो या एक नंबर. काय गोड होत, हे बघ काय गोड आहेत. हे बघ खूप गोड, खूप गोड आहे बघा. मजा मजा. मंडे अशी खोलपी केलो दोघांनी पण. हे बघा माझी ही जयची. आता याच्यात मस्त भरून घ्या आणि खायत खायत घरात जाऊया. चल संध्याकाळ झाली, सावकाश. चला या मंडई. अशी मजा कोणी कोणी केल्यात लहानपणी नक्की कमेंट करून सांगा. आता आपण जाऊया घरी. चला चलो.